नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण मालवणी पद्धतीने जाळीदार आंबोळी कशी बनवायची हे पाहूया। हे बघा, छान जाळ्या आलेले आहे आणि हे बघा एकदम सॉफ्ट आणि नरम झालेली आहे। चला मग त्यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊया। आपल्या घरामध्ये कोणताही जुना तांदूळ असेल ते आपल्याला 4 वाट्या घ्यायचे आहे। आपल्याला एक माप घ्यायचं आहे। आता मी ह्या वाटीच्या साहाय्याने 4 वाट्या तांदूळ घेतलेला आहे। आता याच मापाने आपण अर्धा वाटी उडीद डाळ घेऊया। हे बघा, अर्धी वाटी आपण उडीद डाळ घेतलेली आहे, ती यामध्ये टाकूया। आता आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे। ह्याच्यामध्ये पाणी टाकूया आणि 2-3 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊया। आपण इथे तांदूळ आणि उडीद डाळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे। तांदूळ आणि उडीद डाळ धुतल्यामुळे ह्यामध्ये जो कचरा असतो तो निघून जातो। आता आपण ह्यामध्ये 3 तांबे पाणी टाकूया। आपल्याला ह्याला 4-5 तास छानसं भिजून द्यायचं आहे। या ठिकाणी आपले 4 तास तांदूळ आणि डाळ भिजवून झालेली आहे। आपण यातलं पाणी काढून टाकूया। हे बघा, आपण पाणी यातलं काढून टाकलेलं आहे। आपली डाळ आणि तांदूळ छान भिजलेली आहे। आता आपण एक मिक्सरचं भांडं घेऊया। त्यामध्ये आपल्याला डाळ आणि तांदूळ टाकायचं आहे। यामध्ये थोडंसं पाणी टाकूया। बारीक असं वाटून घेऊया। हे बघा, या प्रकारे आपण एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे। आपण हे एका टोपामध्ये काढून घेऊया। वाटताना आपल्याला जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे। थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला वाटून घ्यायचं आहे। आता त्याच भांड्यामध्ये आपण पुन्हा मिश्रण टाकूया। आणि थोडं पाणी टाकायचं आपल्याला। या प्रकारे आपण सर्व डाळ आणि तांदूळ बारीक वाटून घेऊया। अशा प्रकारे आपण डाळ आणि तांदूळ बारीक असं वाटून घेतलेलं आहे। आता आपण एक छोटा आकाराचा कांदा घेतलेला आहे, त्याला असं मधून आपण चिरून घेतलेला आहे, तो आपण ठेवूया मध्यभागी। कांद्याच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, ते आपल्याला ठेवायचे असं। आणि त्यावरती आपण तेल टाकूया। ह्याने आपलं पीठ छान फुलून येईल आणि आपल्या आंबोळ्या छान नरम नरम एकदम होतील। हे बघा, आता हे पीठ अर्ध्यावरती आहे आणि हा पूर्ण टोप असा एवढ्यापर्यंत खाली आहे। आता आपण ह्याला एकदम झाकून ठेवूया। एक अशी परत घेऊया, त्यावरती एखादं जड सामान ठेवूया। मी इथे वरवंटा ठेवलेला आहे, तुम्ही ह्याच्यावरती पाणी भरलेलं टोपही ठेवू शकता। आता आपल्याला हे रात्रभर मिश्रण झाकून ठेवायचं आहे। आपण हे मिश्रण रात्रभर असं झाकून ठेवलेलं आहे। आता आपण उघडून बघूया आपलं पीठ फुललंय का। हे बघा, छान पीठ आपलं फुलून वर आलेलं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये जो कांदा ठेवलेला तो काढून घेऊया। आपण कांदा काढून घेतलेला आहे। आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया। आणि अलगद असं फेटून घेऊया। हे बघा, छान हलकं पीठ झालेलं आहे आपलं।
या पद्धतीने तुम्ही पीठ तयार करून बघा, छान फुलून वर येतं। आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा। हे बघा छान हलकं पीठ झालेलं आहे। आता आपण ह्याच्या आंबोळ्या करून घेऊया। हे बघा आंबोळीसाठी आपण बिडाचा तवा घेतलेला आहे आणि तो छान गरम झालेला आहे। आपण त्याला नारळाच्या शेंडीने तेल लावून घेऊया। सर्व बाजूने आपल्याला छान तेल लावायचं आहे आणि हा पेल्याच्या साहाय्याने आपण असं पीठ सोडूया। अलगद असं आपल्याला फिरवायचं आहे, जास्त नाही फिरवायचं आहे। हे बघा बबल यायला सुरुवात झालेली आहे। आता आपण लगेच याच्यावरती 10 सेकंदसाठी झाकण ठेवूया। आपण झाकण उघडूया। बघा छान आपली आंबोळी फुलून आलेली आहे। आपण साईडनं थोडंसं तेल लावूया। थोडंसं आपल्याला तेल सोडायचं आहे आणि याला दुसरी साईडही फ्राय करून घेऊया। हे बघा छान आपली आंबोळी झालेली आहे। आपण याला काढून घेऊया। हे बघा छान आपली आंबोळी तयार झालेली आहे। आंबोळी ठेवण्यासाठी इथे कॉटनचा कपडा घेतलेला आहे, त्यावरती आपण हे आंबोळी ठेवून घेऊया। हे बघा सर्व बाजूने छान अशी जाळी पडलेली आहे। आता आपण या प्रकारे दुसरी आंबोळी तयार करूया। आंबोळी टाकताना प्रत्येक वेळेला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे। पेल्याच्या साहाय्याने आपल्याला आंबोळी टाकायची आहे आणि अलगद असं फिरवायचं आहे। हे बघा छान असे बबल येत आहेत। आता यावरती आपण झाकण ठेवूया। या पद्धतीने आंबोळ्या तुम्हीही तयार करून बघा आणि रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका। रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद। चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये। तोपर्यंत बाय बाय।